इस वर्ष भी नागपुर में एमएलए कप क्रिकेट टूर्नामेंट का आयोजन किया गया था। युवा नेता संजय वर्मा ने खेल के क्षेत्र में अपनी उपलब्धियों के लिए राष्ट्रीय पुरस्कार जीता। समाज की भलाई के लिए सभी को मिलकर काम करना चाहिए। उन्होंने नागपुर के प्रतिभाशाली खिलाड़ियों के लिए अधिक मैच आयोजित करने का सुझाव दिया। इस वर्ष एमएलए कप क्रिकेट टूर्नामेंट में 150 टीमें भाग लेने आई थी, लेकिन समय की कमी के कारण उनमें से केवल 35 ही इस साल टूर्नामेंट में भाग ले सके। नागपुर एमएलए कप क्रिकेट टूर्नामेंट समाप्त हुआ। इस अवसर पर बोलते हुए सत्यजीत तांबे ने कहा कि महालक्ष्मी फाउंडेशन कॉलेज जीवन में सामाजिक गतिविधियों के लिए युवाओं द्वारा बनाई गई एक संस्था है। आज नई पीढ़ी संगठन को कुशलता से संचालित कर रही है। हालांकि विरंगुला ही नहीं बल्कि एकता की भावना भी बनी है। विभिन्न जातियों और धर्मों के लोग खेल में एक टीम के रूप में खेल रहे हैं। इस मायने में समाज को आज की जरूरत है। महालक्ष्मी संस्था समाज में एकता बनाने के लिए काम कर रही है, ऐसा उन्होंने कहा। महालक्ष्मी फाउंडेशन ने लोगों के लाभ के लिए बहुत सारे सामाजिक कार्य किए हैं, चाहे वह जरूरतमंदों की मदद करना हो, शिक्षा हो या खेल। महालक्ष्मी फाउंडेशन ने एक उल्लेखनीय काम किया है, लेकिन अब संगठन को नई पीढ़ी के युवाओं को सौंप दिया गया है। युवाओं ने सफलतापूर्वक एमएलए कप का आयोजन किया है और अपनी योग्यता साबित की है। मला वाटते कोणते ही आयोजन करायचं असलं की आयोजकाला आपले संपूर्ण काम सोडून ज्या आयोजनाच्या मागे आपण लागलो आहो त्यामध्ये पूर्ण वेळ आणि सगळं तन मन धन द्यावं लागतं। आणि अशा वेळेस आयोजकाचा जर आयोजनाप्रती आणि त्याच्याजवळ टीम असली, टीमवर्क असली, तेच आयोजन सक्सेस होते। आणि मला वाटतं की महालक्ष्मी फाउंडेशनची ही आमची नवीन टीम आहे, यांनी खूप चांगल्या प्रकारे या क्रिकेटचं टूर्नामेंटचं आयोजन केलं, कारण की अपेक्षेच्या बाहेर। म्हणजे मला तर पहिले वाटलं की हे कसे करणार, कारण क्रिकेटमध्ये नेहमी भांडणं होतात हे मी पाहिलेलं आहे, परंतु कुठलंही भांडण मैदानावर झालं नाही आणि शेवटसुद्धा सुरळीत झाला म्हणून एकदम चांगलं आयोजन ही आमच्या टीमने केलं आहे। महालक्ष्मी फाउंडेशनचे सर्व युवा कार्यकर्ता आहेत, यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवसांमध्ये या क्रिकेटच्या खेळासोबतच महालक्ष्मी फाउंडेशनचं जे मूळ उद्दिष्ट आहे की समाजातील लोकांची मदत करायची, मग ती कोणत्या स्तरावर जाऊन करायची यासाठी सुद्धा आपण सक्रिय राहावं वर्षभर। आणि क्रिकेटच्या खोळा खेळासोबतच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन आणि सामाजिक कार्यक्रम, गरजूंना मदत करणं, जसं करोनामध्ये या टीमने चांगलं काम केलं होतं तेव्हापासूनच यांची चुणूक दिसली होती की करोनाच्या काळामध्ये महालक्ष्मी फाउंडेशनतर्फे स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या पुण्यतिथीला महालक्ष्मी थालीचं वितरण केलं आणि जवळपास 75,000 लोकांना 11 दिवसामध्ये महालक्ष्मी थाली या युवकांनी वाटली आणि चांगल्या पद्धतीची थाली त्यांच्या वस्त्यांमध्ये जाऊन ज्यांना गरज होती अशांना दिली। आणि तेव्हापासूनच वाटत होतं की ही टीम एक चांगलं काम करेल आणि या युवकांचा उत्साह नागपूरच्या सामाजिक समतोलासाठी चांगला राहील। नागपूर सर्वधर्म समभावाचं प्रतीक शहर आहे आणि या शहरातील जो आपला सर्वधर्म समभाव आहे तो ठेवण्यासाठी ही टीम काम करेल, यांना मी शुभेच्छा देतो। महालक्ष्मी फाउंडेशनतर्फे जवळजवळ 9-10 दिवस हे जे क्रिकेटचं आयोजन करण्यात आलं आणि ते यशस्वीरित्या केलं त्याबद्दल मी फाउंडेशन आणि विकास भाऊ केतन ठाकरे या सर्व लोकांचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो। आणि एक चांगली ॲक्टिव्हिटीज ज्यासाठी युवकांमध्ये मोठं आकर्षण आहे ती ॲक्टिव्हिटीज म्हणजे क्रिकेटचा खेळ इतक्या यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केला, पार पाडल्या आणि ते अभिनंदनीय गोष्ट आहे। आता आपण पाहतो की IPLच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये क्रिकेटचा ज्वर आहे आणि आता म्हणजे जवळजवळ 2.5 महिने तो खेळ चालू होता आणि आता 29-30 तारखेला त्याची सांगता होणार आहे। पण तो क्रिकेटचा खेळ किती पॉप्युलर आहे आणि दररोज लोक नियमानी रात्री 7:30 ते 11:30 हा खेळ पाहतात, सर्व लोकांचं त्याच्याकडे लक्ष आहे आणि अशा रीतीनं क्रिकेटनी घरोघरामध्ये त्या क्रिकेटची लोकप्रियता वाढवलेली आहे। आणि अशा रीतीनं जो लोकांना आवडतो त्या खेळाचं आयोजन करायचं म्हणजे लोकांच्या मनाप्रमाणे आपणही काहीतरी केलं पाहिजे या भावनेनी विकास भावनी जो पुढाकार घेतला आणि विशेष करून त्यांचे मुलं आणि त्यांच्या सोबत्यांनी
जो पुढाकार घेतला आणि इथे आयोजन केलं तर त्याचं अभिनंदनच केलं पाहिजे. माझा एक प्रश्न आणखी आहे की या स्पर्धेमध्ये नागपूरच्या युवकांनी जी चुणूक दाखवली प्रतिभेची त्याच्याविषयी काय सांगा. नाही काय आहे की त्याच्यासाठीच तर आपण या खेळाचं आयोजन केलं की आपल्या नागपुरामध्ये सुद्धा चांगले खेळाडू आहे तर त्यांना संधी केव्हा मिळेल. जशी आय पी एलच्या माध्यमातून म्हणजे आतापर्यंत आपल्यापाशी जे खेळाडू होते तेच खेळाडू आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतले. पण आय पी एलच्या माध्यमातून आता तुम्ही पहा की हैदराबादच्या टीममध्ये तो मलिक नावाचा जो बॉलर आहे तर त्याची स्पीड 157 ताशी किलोमीटर आहे आणि आता तो नक्कीच यानंतर तो आपल्या इंडियन टीममध्ये जाणार आहे. जसे आता पडिक्कल असेल त्यानंतर आपला तो गायकवाड असेल असे जे बॅट्समन आपल्याला मिळालेले आहेत तर ते सुद्धा आता त्या नॅशनल टीममध्ये म्हणजे बी सी सी आयने हे मनामध्ये गाठलं आहे की या लोकांना आता आपल्या टीममध्ये घेतलं पाहिजे. तर मलिकची एवढी मोठी स्पीड आहे इतकी फास्ट बॉलर आहे तो हे केव्हा कळलं असतं. तो आपल्या तो काश्मीरचा परंतु आता नॅशनल लेवलवर तो मलिक आलेला आहे अशी एक परंपरा निर्माण झालेली आहे आणि तशीच परंपरा आपल्या नागपुरामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचा श्रेय विकास भाऊ त्यांच्या सर्व टीमला जाते. सगळ्यात आधी तर मी हे पूर्ण आयोजन आमच्याबरोबर महाराष्ट्र फाउंडेशनच्या ग्रुपने केलं. आम्ही मागच्या 15 दिवसांपासून हे ग्राउंड खेळण्या लायकीचं नव्हतं तिकडे ग्राउंडवर पहिले मेहनत केली. दुपारभर इतकं ऊन आपल्या नागपूरचं आपल्याला तापमान माहिती आहे त्याच्यातही आपले पोरं आपले पूर्ण मित्रमंडळ सगळेजणांनी एवढी मेहनत केली सगळे ग्राउंडवर होते दिवस रात्र इकडे होते मी त्यांचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी त्यांना एवढंच ही टुर्नामेंट आज सक्सेसफुल झाली ती त्यांच्या सगळ्यांच्या मदतीशिवाय झाली नसती. आम्हाला पुष्कळ अडचणी आल्या. सगळ्यात मोठी अडचण तर आमच्या टीम जे टीम किती टीम घ्यायची ती सगळ्यात मोठी अडचण होती. 8 दिवसात टुर्नामेंट संपवायची आहे म्हणून आम्हाला 32 टीम खेळवावं लागल्या. नाही तर आम्ही 64 टीमची टुर्नामेंट करणार होतो म्हणून पुष्कळ टीम निराश झाल्या पुष्कळ प्लेयर निराश झाले. कुणाला नाही म्हणायला आम्हालाही बरं वाटलं नाही पण आता आम्ही पण काही बंधनात होतं म्हणून आम्ही काही करू शकलो नाही. पण मी तुम्हाला हे आशून देतो की पुढच्या वर्षी आम्ही 64 टीमची टुर्नामेंट करू आणि जे नाराज झाले जे निराश झाले त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देऊ पुढच्या वर्षी हे मी तुम्हाला सांगतो. अनुभव कसा होता पहिला? अनुभव खूपच छान. पहिल्यांदा होतं खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या काही चुका झाल्या तर पुढच्या नक्की दुरुस्त करू पण असं एकंदरीत खूप चांगला अनुभव होतं. असेच अजून पुढच्या चांगल्याने करू पुढच्या अजून अनुभव येईल. जेवढे जेवढे तुम्ही प्रयत्न कराल जेवढं शिकाल तर तुम्हाला अजून चांगला अनुभव येईल. VKB न्यूज के लिए कॅमेरा पर्सन रोशन बोकडे के साथ वैदेही चव्हाण की रिपोर्ट. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट साथ ही यहां कैंपस इंटरव्यू गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट एक्सपर्ट फैकल्टी पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy 365 Gandhinagar LAD College Square beside Karnataka Bank Nagpur.